नमस्कार, मी सत्यविजय नाईक, हिंदू जनजागृती समिती। गोवा ही मंदिरांची भूमी, भगवान परशुरामाची भूमी। पोर्तुगीजांनी या गोमंतकामध्ये येऊन हजारो मंदिरं पाडली आणि हिंदूंना धर्मापासून तोडण्याचा प्रयत्न केला। परंतु गोव्यातील स्वाभिमानी हिंदूंनी या मंदिरांचा पुनश्च एकदा जीर्णोद्धार केला आणि ही मंदिर संस्कृती टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न केले। आज गोव्यामध्ये अनेक पर्यटक येतात, तर त्यांना गोव्याची संस्कृती म्हणजे बीचेस, गोव्यातील चर्च एवढाच भाग माहीत आहे। परंतु गोव्यामध्ये असलेली ही जी समृद्ध मंदिरं आहेत, तर ही गोव्यातील पर्यटकांपर्यंत पोहोचावीत आणि या दृष्टीने आज हिंदू जनजागृती समिती आणि गोमंतक मंदिर महासंघ यांच्या वतीने येत्या 10 डिसेंबरला ही मंदिर संस्कृती याचं संवर्धन होण्यासाठी आणि त्याचं रक्षण होण्यासाठी या गोमंतक मंदिर आणि धार्मिक संस्था महासंघ यांच्या वतीने एक परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे। खरं तर आज आपण बघतो की सर्वत्र प्रत्येक जो समाजातला घटक आहे तर तो संघटित आहे, मात्र मंदिर हा हिंदूंच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण घटक आहेत आणि हिंदूंच्या मंदिरामध्ये आज मोठ्या प्रमाणात हिंदू एकत्र येत असतात। मात्र आज हिंदूंवरील समस्या, मंदिरांच्या समस्यासुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत। अनेक मंदिरांवर आक्रमणं होत आहेत, अनेक मंदिरं आज सरकारीकरण केली जात आहेत। तर या माध्यमातून आज मंदिरांच्या पदाधिकाऱ्यांचं कुठेतरी संघटन व्हावं या उद्देशाने ही परिषद आयोजित केलेली आहे। या परिषदेमध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होणार आहे। मंदिर संस्कृतीचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर मंदिरांचा जो ऐतिहासिक महत्त्व आहे यावर सुद्धा चर्चा होणार आहे। त्याचबरोबर गोव्यामध्ये असलेला जो मंदिर महाजन कायदा आहे, तर याविषयी या कायद्याची माहिती देणारे अधिवक्ता त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे। त्या प्रकारचे एक सत्र यामध्ये असणार आहे। त्यामुळे आतापर्यंत म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही गोव्यातल्या जवळजवळ 600 पेक्षा अधिक मंदिरांना या मंदिर परिषदेचं निमंत्रण दिलेलं आहे। तरीसुद्धा कुणीही ज्ञात अज्ञात राहिलं असेल, म्हणजे कुठच्याही मंदिराला निमंत्रण पोचलं नसेल, तर त्यांना आज या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की आपण या मंदिर परिषदेमध्ये सहभागी व्हावं आणि या मंदिरांचं प्रभावी असं संघटन आपण सगळेजण मिळून करूया। त्या उद्देशाने मी पुनश्च एकदा सर्वांना आवाहन करतो की ही मंदिर परिषद आहे, सर्व मंदिरांचे पदाधिकारी, पुजारी, विश्वस्त या सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि मंदिरांचं एक व्यापक असं संघटन या माध्यमातून आपण करूया।